दुर्घटनेनंतर सरकारला जाग आलेली आहे। राज्यातील सर्व जुन्या पुलांचं स्ट्रक्चरल ऑडिट केलं जाणार आहे। उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या प्रशासनानं सूचना दिलेल्या आहेत। पूल दुर्घटनेची पुनरावृत्ती टाळण्यासाठी खबरदारी घेण्यात येणार आहे। स्ट्रक्चरल ऑडिट करण्याच्या मुख्य सचिवांना सूचना देण्यात आल्या। हा पूल जुना होता असं ते म्हणाले। नवीन पुलाचं देखील एक मान्यता त्या ठिकाणी दिली जाईल आणि 10 जूनला त्याची वर्क ऑर्डर देखील दिलेली आहे। हा पूल मात्र जुना होता आणि याचं डिटेल जे आहे ते तिथं पोहोचल्यानंतर सविस्तर मला ते पुन्हा सांगतील। परंतु एकच आहे की जेवढे राज्यातले सगळे जे असे नदीवरचे पूल आहेत त्यांचं सगळ्यांचं स्ट्रक्चरल ऑडिट झालं पाहिजे आणि तशा देखील PWDला किंबहुना ज्या संबंधित यंत्रणांचे जे काही पूल आहेत त्यांना तशा सूचना नक्की दिल्या जातील आणि स्ट्रक्चरल ऑडिट जे आहे हे महत्त्वाचं आहे।